लग्नाला नकार दिल्याने त्याने तिच्या दारात स्वतःला केलं अग्निचहवाली. नातेवाईकांचा घातपाताचा संशय. घातपात की आत्महत्या. तपास पारदर्शक होईल. कुणावरही अन्याय होणार नाही. पोलीस निरीक्षक विश्वजीत काईनगडे. सुधागड तालुक्यातील पाली येथील एका तरुणीने लग्नास नकार दिल्याने तिच्याच घराच्या दारात अंगावर रॉकेल ओतून तरुणाने स्वतःला पेटवून घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना सोमवारी संध्याकाळी घडली. प्रणय केशव बडे राहणार आंबेगर असे या मयत तरुणाचं नाव आहे. दरम्यान प्रणयच्या नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त करून या घटनेची सखोल चौकशी करावी आणि सत्य बाहेर काढून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तक्रारीचं रितसर निवेदन देखील दिलंय. पालीतील मधली आळी येथील संकल्प बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या मूळ राहणार चेराटी येथील तरुणीने पाली पोलीस स्थानकात घटनेची खबर दिली आहे. लग्नाला नकार दिला म्हणून प्रणय बडे यांनी तरुणीच्या दारात अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेतलं. भर वस्तीत दिवसा इमारतीत ही घटना घडल्याने नागरिकांनी प्रणयला वाचवण्यासाठी मदतीसाठी धाव घेतली. इथला वीज पुरवठा तातडीने खंडित केला. त्यानंतर पाली पोलिसांच्या मदतीने प्रणयला तात्काळ पाली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. यावेळी डॉक्टरांनी प्रणय बडेला मृत म्हणून घोषित केलं. प्रणयचे नातेवाईक व मित्रपरिवार यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र पाली आणि पोलीस स्थानकात गर्दी केली. प्राथमिक जी माहिती आहे त्यानुसार यातील मयत यातील खबर देणार मुलीशी लग्न ठरलेलं होतं आणि काही कारणानं ते काहीतरी कालावधीनंतर सदरचं लग्न मोडलं. परंतु तरी त्या मुलाची इच्छा होती त्या मुलीशी लग्न करण्याची आणि त्यासाठी तो वारंवार त्यांना विचारत होता परंतु त्यांच्याकडनं नकार ऐकायला मिळत होता. काल रोजी सदरचा मुलगा पुन्हा त्या मुलीच्या घरी आला होता. त्यांनी पुन्हा लग्नाविषयी त्यांना विचारलं परंतु त्याला पुन्हाही नकारच ऐकायला मिळाला. मग त्यानंतर त्यानं प्राथमिक माहितीनुसार बाहेर गेला. बाहेरून दरवाजाला कडी लावली आणि स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकून पेटवून घेतलं. जे आजूबाजूचे नागरिक होते ते तात्काळ घटनास्थळी गेले. त्यांनी ती शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून कट ऑफ केली पॉवर जी आहे ती बिल्डिंगची. त्याशिवाय त्याला विझवण्याचा प्रयत्न केला. कडी काढून त्या लोकांना बाहेर घेतलं आणि तात्काळ या मुलाला प्राथमिक आरोग्य केंद्र पाली येथे उपचारार्थ रश केलं, रवाना केलं. परंतु दुर्दैवानं तिथं दाखल करतानाच त्याचा मृत्यू झालेला होता. यामध्ये मुलाचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या काही तक्रारी आहेत आणि त्या आम्ही नक्की लक्षात घेतो आहे. त्याच्यावर तपास करतो आहे. कुठल्याही प्रकारे यामध्ये पारदर्शक तपास केला जाईल. कोणताही मुद्दा जो सत्य कुठल्याही परिस्थितीत सत्य लपून राहणार नाही आणि कोणावरही अन्याय होणार नाही या दोन्ही गोष्टींची शहानिशा केली जाईल आणि या तपासाला गती मिळवून जे सत्य आहे तिथंपर्यंत पोहोचण्याचा पोलिसांचा प्रयत्न राहील. धन्यवाद. माझं नाव सखाराम घासे. मी आंबेगरचा आहे. माझा भाचासुद्धा आंबेगरचाच आहे. भाचा माझा पाली ठिकाणी त्याचा साखरपुडा ठरल्या असल्याकारणाने तो पालीमध्ये आला होता. पालीमध्ये आल्यानंतर आम्हाला वाटलं का बाबा पालीमध्ये असेल. पण का सकाळी मला वाटतं 7:15 आरोग्य केंद्र किंवा पोलीस स्टेशनवर आम्हाला एक फोन आला की बाबा प्रणयचा मृत्यू झाला. आम्ही ताबडतोब सर्व गावकरी इकडे आलो आणि विचारणा केली असता पोलिसांनी सांगितलं का बाबा त्याच्या तो आतमध्ये गेला, त्या दोघांचं काय झालं आणि बाहेर येऊन त्याने आत्महत्या केली असं पोलिसांचं मत आहे. पण मला वाटतं ते आत्महत्या नसून घातपात असावा अशी माझी शंका आहे. नेमकी काय परिस्थिती दिसली आणि पोलिसांनी काय तुम्हाला सांगितलं? नाही, परिस्थिती मला याच्यामध्ये मी मागाशी बोललो किंवा आताही सांगतो याच्या परिस्थिती अशी आहे की बाबा त्यांनी मृत्यू घोषित त्याचा 7:15 केलेला आहे. पण प्रत्यक्षात फोन जर आपण पाहिला तर तो फोन जवळजवळ 7:30 वाजत आहे. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा 7:45 किंवा 7:35 अशा वेळेला केला असता नंतर तो बंदच केला गेला. आणि आम्ही पोलिसांना विचारलं बाबा त्याचा फोन कुठं आहे, तर ते आत्तापर्यंत आम्हाला फोनचं सांगायला तयार नाही आहेत. त्याच्या घरामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न केला बऱ्याच लोकांनी बाबा आम्हाला त्यांच्या माणसांना बोलवा, त्यांच्यावर आमचा आरोप आहे का, ह्याच लोकांनी काहीतरी केला असावा. पण ते सुद्धा पोलीस आम्हाला त्या ठिकाणी घेऊन जात नाही, मग रिस्पॉन्स देत नाही. म्हणून आपल्याला आपल्या मार्गदर्शकाने किंवा आपल्या माध्यमातून असं सांगायचं आहे की बाबा आपण हे योग्य कारवाई करून त्याला योग्य न्याय मिळावा हीच माझी अपेक्षा आहे. माझे नाव बडेराव भीष्म बडे, राहणार आंबेकर. सच आमचा प्रणय हा खरोखरच आमचा मुलगाच होता. परंतु आज आम्हाला 7:15 दरम्यान समजलं की त्याचा मृत्यू झाला. ताबडतोब आम्ही निघून आलो. निघून आल्यानंतर याची परिस्थिती फार गंभीर होती. आमचं एकच मागणी आहे
काही होऊन जो गुन्हेगार असेल त्याला कडक शासन व्हावं, त्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने हे करावं, जे हे करायचं आहे त्याच्यापैकी चांगल्या पद्धतीने करावं आणि खरोखर योग्य तो न्याय मिळायला पाहिजे। कारण पोरगा हा बी एस सी असून रिलायन्समध्ये चांगला कामाला होता आणि खरोखर त्या मुलीचा त्यांचं सगळं काही तिला लावण्याचा कार्यक्रमसुद्धा झालेला होता। तो तिला लावण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचा सतत त्यांचा येजा पण होता कुटुंबात, ते बरेच वर्ष 3-4 वर्ष ते येऊन जाऊन पण घरी होते। खरोखर आज ते गेलं त्यानं आम्हाला एवढं सांगणं आहे, पोलिसांना एवढं सांगणं आहे की त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि जे गुन्हेगाराला कोणी गुन्हेगार असो त्याला कडक शासन मिळला पाहिजे, तरच या प्रणयीला खरोखरच न्याय मिळल्यासारखा होईल। म्हणून आम्ही सांगतो की आत्ता जे काही आहे पोलिसांना सुद्धा सांगतो, आमचं ते हे घेतलेलं आहे म्हणजे अर्ज घेतलेला आहे, परंतु आमचं म्हणणं आहे की तुम्ही एक हे दाखल करा, गुन्हा दाखल करा असं आमचं म्हणणं आहे। ते म्हणतात की आम्ही हा ह्याला टाकलेला आहे की बाबा आम्ही गुन्हा दाखल करताना कमीत कमीत आम्हाला त्याचा तपास करावा लागतो, तपास केल्यानंतर आम्हाला कुठले कलम लावायचे काय करायचे असते तर आम्ही करू शकतो। आणि म्हणून आम्ही दिलेला जो अर्ज स्वीकारलेला आहे, पण आम्ही एवढीच मागणी आहे की आम्हाला त्याची ईडीची पण वशी द्यावी, एवढीच आमची मागणी आहे। आणि पोलिसांनी आम्हाला आत्तासुद्धा आत्तापर्यंत चांगला सहकार्य केला आहे, 7 वाजल्यापासून आत्तापर्यंत जवळजवळ 3-3.5 वाजे आलेले आहेत, त्यांनी चांगला सहकार्य केलेला आहे, आम्हीसुद्धा त्यांना चांगला सहकार्य केलेला आहे। तरी त्यांच्या कोणी गुन्हेगार असो, ती मुलगी त्यांचे कुटुंब म्हणा कोणी आणखी तिसरा कोण नगरसेवक असेल, त्यांच्या कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे। प्राथमिक आरोग्य केंद्र पाली आणि पोलीस स्थानकात गर्दी केली आणि या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी व यामध्ये दोषी आढळणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी केली। यावेळी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पाली तहसीलदार दिलीप रायन्नावार हे देखील मध्यरात्री पाली पोलीस स्थानकात आले आणि त्यांनी पोलीस निरीक्षक विश्वजीत काईंगडे यांच्या सहाय्याने जमावाला संयमाने हाताळलं। तमशील सावंतसह ब्युरो रिपोर्ट, रायगड।